तुमचे कह दो तो चांद तोड़ के चांद तारो. हाँ चांद तारो के तोड़ के लाऊंगा मैं तसं ना नाही गाणं नाही. बाय मारामारी झाली बाय बाय. शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं डेली ब्लॉग मध्ये आणि आपल्या चॅनलवर. तर झाले मॉर्निंग, आज येणार आहे संध्याकाळी शिव निघालेलं आहे ऑलरेडी. तर बघूया आपण. आणि आज काहीतरी बघू, ऑफिस दाखवायचा प्रयत्न करतो मी तुम्हाला. तर आणि आज नाश्त्याला बनलाय उपमा, छानच उपमा बनलाय, खायचा आहे आणि ऑफिसला जायचं आहे. ओके, तर बघत राहा ब्लॉग आणि बघत राहा. आणि त्या उपमा बघूया आपण. वा, नाश्ता गरम गरम रेडी आहे. तर चला आता नाश्ता करूया आणि आपल्या डेली रुटीन प्रमाणे ऑफिसला जाऊया. आणि ऑफिसला भेटूया आपण. करू बाय करूया, आज दाखवूया आपण, दाखवूया. तर तुम्हाला पण काहीतरी नवीन. नंतर बघू, अजून एक प्लॅन आहे डोक्यात, तो पण आणायचा चाललाय प्रयत्न. आणि त्यासाठी थोडा पाहिजे सेटअप. तर बघू आधी हा किती सक्सेस होतो, तसं आपण करूया. तर भेटूया आता डायरेक्ट. टेण्याव टू डुम. तर आता आम्ही करतोय मस्तपैकी नाश्ता, गरमागरम उपमा. काहीतरी डोसे बनवायचे, उत्तप्पे बनत नाहीत. काय घालते बघ भिजायला आता हवं तेवढं 2-4 डबे. डोसे बनवा, डोसे, उत्तप्पा, नुसतं उपमा, शिरा, पोहे, अडचे आहे. डोसे, इडली, चपाती. चीज पिलू बोलतो ना, डोसा, चीज डोसा असा बोलतो. तर आमचा नाश्ता मस्तपैकी आता होणार आहे आणि ऑफिसला जायचं आहे. आणि आम्ही सगळेजण आतुरतेने वाट बघतोय नाश्त्याची. शिवची पिल्लूची. झोपलाय ना? झोपलाय. तर मित्रांनो, आम्ही आता डायरेक्ट आपण आहे कुठे ऑफिसमध्ये. आमचे पार्टनर आहेत आम्ही दोघच आणि सर येतीलच. तर हे ऑफिस आहे, छोटे ऑफिस बघा, तिकडे पण आहे आणि इथे पण आहे. पण आम्ही एवढी जागा सोडून तिकडे आम्ही जेवायला बसतो. आपण दाखवतो तुम्हाला, नो टेन्शन. सांगितल्याप्रमाणे इथं आम्ही जेवायला बसतो सर्व. आता इथे जरा टिफिन वगैरे ठेवलेलं आहे आणि एवढा मोठा पूर्ण ऑफिस आहे. खाली बाईक पार्किंग आहे, थांबा दाखवतो. पार्किंग आहे खाली. हे ऑफिस थोडा पसारा तर असणार काम म्हटल्यावर. हे बघा, इकडे आहे एवढं सगळं टेबलवर पडलेलं आहे, फाईल्स वगैरे. इकडून सगळा गेट वगैरे कार्गोचा बघायचंय का, सगळ्याचा कार्गो गेट वगैरे. आणि आमच्या रमाकांत साहेब काम करतायत. रमाकांत भाई काम कर रहे, इधर कॅबिन आहे, पेंट्री विंट्री सगळी इधर इकडे आहे. आणि इकडे आम्ही तुळस वगैरे लावले छान प्रकारे. तर बघू आता काय, ऑफिसमध्ये आम्ही दोघंच असतो तर काय गप्पा गोष्टी बघूया आपण काय करतायत. थोडे चेंजेस पाहिजे ना डेली ब्लॉग मध्ये, तर चेंजेस आलेले. तर रमाकांतला थोडी लाज वाटते, शरम आ रही है उसको, शरम. पहिली बार आ रहा है ना, शरम आ रही है उसको. तर बघू. मजा ले ले हाँ? मजा ले मजा नहीं ले रहा हूँ, मजा ले रहा हूँ. और अभी थंबनेल में आएगा, थंबनेल में फोटो डालेंगे अपना. थंबनेल में फोटो डालेंगे, मतलब थंबनेल में जो यूट्यूब पे रहता है उस पे फ्रंट पे फोटो रहता है, वो डालना है. उस पे रहोगे चलेगा, कहीं भी चलेगा, अपना सेल्फी डालेंगे फिर थंबनेल पे कहीं चलेगा. चलेगा. ओके चलो, आपण एक सेल्फी निकाल दे, सेल्फी काढूया आणि आपल्या थंबनेलला ठेवूया. बरोबर आहे. तो कोकणातला नाही, थोडा बरोबर है ना, कोकणातला नाही. क्या है तेरे गांव का नाम, क्या है भाई? आपला पुरा विजयी, हाँ, पुरा विजयी. बनारस ना. हा बनारस काय नाही. अच्छा मुलगा आहे, चांगला मुलगा आहे. पिल्लू आलेला आहे गावावरून, जाऊया आपण नंतर. आणि मस्तपैकी वस्तू आणलेल्या आहेत. काजू आणलेत परत, काजू आता ते कापणार कोण, हा मोठा प्रश्न. आता पप्पाच आमच्या घरी कापतात काजू. गावाला पण एका 1.5 तास बसून ते आपण जे रानात गेलेलो काजू काढायला, ते पण 1.5 तास बसून त्यांनी काजू काढलेले.
म्हणजे फोडल्या त्या बिया 1.5 तास. तर बघू आता. हे काजू आलेले आहेत, ऋतूच्या घरी द्यायचे थोडे आपल्या घरी. आणि एक वस्तू पण आणलेली आहे, ती उद्या दाखवणार मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये मस्तपैकी. कारण की ती आज नाही खाऊ शकत ना, उद्या खाऊ शकतो आपण. काय ते पण नाही. तर नंतर जाऊया थोड्या वेळात पिल्लूकडे. ते डब्बा पडला ते पिल्लूकडे जाऊया थोड्या वेळात. आलो शिवकडे, शिव बाहेर आणि आम्ही घरात. मी ना तुझ्या गेले ते गाडी घेऊन तुझा कशाला? अशात शिव गावात ना आलं आहे का? आलो बाय आलो. वर नको चढ पडते. आलो वर आलो गावावरून. या या नाचो या. चला आलाय गाडी घेऊन इकडं. अरे हाय कर हाय मित्रांनो बोल. लक्षात आहे तुझ्या? काय झालं? हा वा. गाडी घेऊन आलाय, गाडी घेऊन. शिडी लागेल, शिडी लागेल वाय. हा उंदीर आहे उंदीर. मला दे दो, उंदीर आहे मला दे दो, माऊस उंदीर. मला दे दो. कशाला मला देतो? एक आल्या आल्या मस्ती चालू झाले. काळा आलाय आमचा शिव, काळा आलाय शिव, काळा आलाय. ए हो आम्ही इकडं काम करते वाय. काही मठातून आलेले आहे आणि आमच्यासाठी मस्तपैकी प्रसाद घेऊन आले. बाळांसाठी प्रसाद श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आरतीला गेलेली, मम्मी खूप दिवसांनी आरतीला. खूप दिवसांनी आरतीला गेली. छान वाटतं नाही एवढं आरतीला जाऊन, एकदम शांतता वाटते. जेवतोय काय? जेवतोय. बाबांना दे प्रसाद, मोठ्या बाबांना प्रसाद दे. आई कशी नाचले? श्री स्वामी बिजली समर्थ. का बिल आ गया. आता व्हिडिओ करायचा आहे. तर व्हिडिओ करायचा आहे. नको ना. आता मम्मी पप्पांचा एक शॉर्ट्स व्हिडिओ त्या रूम मध्ये ठेव, त्या रूम मध्ये. तर आता बघूया कसा होतो शिव. आणि आमचा पिल्लू मजा करतोय. या आला बाई, शेर आ गया, शेर आ गया शेर. समजू दे शिव आलाय गावावरून. शिव आलाय गावावरून, समजतंय ना? आपण डान्स करू. असं करत नाच नाही साडीच घातली ना. हा ते रेड कलर आहे ना. आज मी ग्रीन कलर घातलाय ना, पॅरट कलर. पॅरट कलर तुझा रेड कलर आहे. अशी घालते शाली, अशी घालते शाली, अशी या नाचूया. अशी घालते शाली, अशी घालते शाली. चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं. शूटिंग चालू झालेलं आहे. करू स्टार्ट? मला सांगा स्टार्ट करू? तुम जो स्टार्ट करू का? तुम जो काय म्हणते बस रे. हे बघा पप्पा अजून आमचे गाणंच पाठ करतात. हो तुम जो के जो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं. एवढंच बाई शूट बोलायचं. जबरदस्त. करू स्टार्ट? एकदा ट्राय कर बघता आधी. हा असं करू ना हलत नाव काय. ओ काय गाणंच विसरतो काय. यार, पण एक काय गाणं नाही येते. गाणं येत नाही सर. तुम जो के जो तो. तुम जो कह दो तो चांद तारे तोडून तेरे तोडून. तुम्हाला ते गाणं नाहीत पप्पा? काय कमाल आहे पप्पा. जुनं गाणं आहे, नवीन पण नाही. तुमच्या काळचं गाणं आहे ते. तुमच्या काळचं गाणं नाही तुम्हाला येते. तुम जो तो कह तो. ओ बोलूच नका. तुम झुके दो तो चांद तारो को तोडला. तुम जो के धडकन दो पिक्चर तो भाई. चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं. एवढंच बोलायचे. एवढं बाबा चला घेऊया का? लवकर नाही ते बघा. बोला गाणं. बोला गाणं. तुम जो कहते तुम जो कह तुम झुके दो तो तुम जो कह दो तो चांद चांद तारो को. तोड. गाणं तुम जो के दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मी. एवढंच सिंपल येडा बाबा. सिंपल आहे. तो होता काय गाणं नाही. पिल्लू आमच्या इकडे गाणं बोलते. किती बाबाने येतच नाही ना पिल्लू. तू गाणं ते घ्यायला लिप हलू दे फक्त येडा. काय मलाच घ्यावं लागेल, नाही तर मलाच यावं लागेल कंटेंट मध्ये. पप्पांचं चांगलं चाललं असतं. हा मग बोला ना यार, मी मारीन लय मग. तुम जो कह दो बेदी. हाय तो शब्द करू ना. तुम जो के दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मी. तुम एवढंच जो यार. कह दे तो चांद तोड के लाऊंगा. चांद तारो को तोड लावूंगा मैं. सांग बस काय. मी डोक्यात घालून खरंच घालेन. नीट घ्या नीट घ्या. बोला गाणं.
गाणं नाही तुम्हाला धडकन पिक्चर तुम मधलं जो कह दो तो तेरा चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं. अच्छा, बोला ना. तुम जो कह दो तो चांद चांद तोड़ के लाऊंगा. चांद तारों को. चांद तार चांद तारो गो. तुम्हाला यांना सांगताय तर मी माझं हे विसरायला नको म्हणजे झालं. तुम जो कह दो तो चांद चांद तारो तोड़ के नहीं, चांद चांद- अहो तुम जो कह चांद दो तारों तो के- चांद तारो को तोड़ लाऊंगा. तुम जो कह दो तो चांद तोड़ के चांद तारो. हाँ चांद तारों के तोड़ के लाऊंगा मैं. असं ना नाही गाणं नाही. बाय मारामारी झाले. बाय मारामारी झाली. बाय ब्लॉग मध्ये येणार ना बाय. किती वेळा सांगू. तुम जो कह दे तो ते चांद तारों- गाणं नाही. हे तसं बघा तुम जो कह दो. हे जरा यांना सांग रे. इकडे आणू काय. गाणं तिला येऊ दे आतमध्ये. आदोय, आदोय. अरे आचार्य नाही बघ इकडे बघा दाखव तुला या माणूस ना. मग हेच बोलायचे. हे बघ एकदा बोला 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 बोला. तुम जो कहते नहीं तुम जो कह घाबरले मम्मीला घाबरलेस. मम्मीला घाबरलेस. तुम जो कहते तो कहते तो नाही बघा. हाँ. कह दो. तुम जो कह दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं. बस हे पुढे मी सुरू दे. इन घटाओं को बस करो. नाही नाही, बाई बाई गप बाबा. इथं स्टॉप होऊ दे. हेच येऊ दे. वडाचं झाड बोलतील. बोला आता. फक्त एकदा एवढं try. म्हणा. तू सुरुवात काय तू सुरुवात काय तुम जो कह दो तो तुम जो कह दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा. थोडे की कशाला घेत आहे. तोड़ लाऊंगा मैं. हा तुम जो कह दे तो चांद तारों बरोबर आहे. हा बरोबर. तुम जो कह दे तो कहतो होता ना. एक काम कर ना बरोबर. मामा प्ले करतील तू म्युझिक वर लाव ना. म्युझिक लावणार आहे पण जरा शब्द लिप्सिंग यायला पाहिजे. अरे थांबणार ते नाही रिअल मध्ये आलं रिअल असतं ना तर मजा मजा आली येते. असती. रिअल मस्त येईल. काय ते? ते कसं अरे बोलले. एकदा प्ले कर ना तू ते पण ते तुम माहिती copyright जो पडले कह का? दो तो तुम जो कह दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं. अच्छा, ना हा के नाही तारू तोड़ के नव्हता लाऊंगा पाहिजे मैं. होता. सिंगरला सांगतो के नव्हता पाहिजे होता. तू के का टाकलास. अरे पप्पांना कन्फ्युज होता आमच्या. तुम जो कह दो तो तुम जो चांद कह दे तो- तारों नहीं, को तुम जो तोड़ कह दे तो- लाऊंगा मैं. बापरे. बाय बाय मारामारी झाले असते. तुम इथं जो दाखव कह ना रे. दो तो चांद मग काय? तारों को तोड़ लाऊंगा मैं. बाय ब्लॉग एकदम असं वाढल. असं करायचं चांद तारों को. ठीक आहे चला स्टार्ट करूया. स्टार्ट करूया. दे दे फोन दे. ओके असं भाई पूर्ण एका ह्याच्यातच घ्या बाहेर बिअर मम्मी. असं केलं तरी चालेल. असं आपला इथे लावला तरी चालेल. आवाज नको रा शांत राहा. आता व्लॉगिंग मी करतोय म्हणजे कॅमेरा माझ्याकडे. चला सुयोग भाई शूट करताना. चष्मा लावू दे. ए रितेश माझं पण केलं नाही. आवाज बंद कर रितेश. तुझं माझ्याकडे मोबाईल आहे. दिले माझं. चला पिलो. चला स्टार्ट. पिलो. नाही तुम्हाला जाऊन लागलं. रिया कशाला वाटतं तिथे. ओय, आवाज कमी आहे. ओय. 1 2 3 शूटिंग झाली. शूटिंग झाली. स्टार्ट. तुम जो कह दो तो चांद तारक नाही. तोतला का झाले तुम्ही. जरा उभे राहता. जरा हाला डुला ना. काय झालं? मला हेराफेरी आठवली. तोतला विचार. तुम जो कह दो तो चांद तारों को. मला लय राग येतोय यांचा करत. बोला लवकर. मामी फिरा. करतील हा. तुम जो कह दो तो चांद तारक लाऊं तोड के इथे झालेला पण हा इथे मी घेतो तुम्ही तसंच घ्या. चला ठीक आहे घ्या घ्या. ए तू कर शूट बाबा. तू तिकडे कशाला बघणार ते इकडे बघणार. तिथंच बघा तिथंच ते. तिथे बघ तुम्ही इकडे नाही बघणार. हा मी बोलतो. तुम जो कह हाँ तुम जो कह दो तो चांद तारक तोड के लाऊं के जे तुझ्या घरी त्यांचं पुढे. पाठी ऍक्शन बघ. घातलं. घ्या वा. देख. तुम जो कह दो तो तुम जो चांद कह दो तारों तो को. चांद तारक तारे ते आठवायलाच बघतात. ते ऍक्शन मध्येच येत नाही. तर
के नाही को आहे को बोला. जरा ऍक्शन. चांद तारो को. गाण्याचा पहिला ऍक्शन काय गाणं येत नाही तुम्हाला? जुना गाणं आहे. तुम जो के दो तो चांद तारो को तोड लावूंगा मी. एवढंच आहे ना बाई ब्लॉग लय मोठा होणार आहे भाई, लय ब्लॉग खूपच मोठा मला असं वाटतंय. तुम देता यार बाई कुठे हा गेला? तुम जो कहत होतो तुम जो कह दो तो चांद तारो को तोडला. थोडं की ए, इकडे बघ. मम्मी. घेतलं. ए, इकडे बघ. तू आण. पप्पा थांबा, आता डायरेक्ट घ्यायचंय. तुम जो कह दो तो स्टार्ट घे रे. व्हिडिओ घे तू. 1 2 3 स्टार्ट. आता या तुम काय नाही तुम जो कह इकडे नका बघू. नाही, तिकडे नका. तिथंच बघा मामीकडे. तुम जो कह दो तो तार चांद तोड के लावूंगा. ये तो पुढे आता पुढे येतो. काढून टाक नंतर. मारो म्हणजे मारो. बोला आई रडते. शिव आमचा आज इथं झोपणार, कारण एवढ्या दिवसाचा बदला आज घेणार आहे. घेणार आहे तो आमच्याकडनं. कारण की आम्ही त्याला ठेवून आलो, फसून आलो गावाला रोज मला पचवून व्हिडिओ कॉलवर. तर आजचा मजा मस्ती आणि मम्मी पप्पांची धमाल मस्ती ब्लॉग कंटेंट शूट करताना तर मस्तपैकी झालेला आहे. आणि तो व्हिडिओ येईल आपल्या चॅनलला परवा. एडिट करू आपण त्याला आणि टाकूया. ओके. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि हा ऑफिस पण दाखवला आहे थोडंसं. मी करू आपण थोडं स्टार्ट. आम्ही दोघं असं थोडं मजा मस्ती पण करूया. आणि कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. शुभरात्री. काळजी घ्या. शिवरात्री. काळजी घ्या. काळजी घ्या. सांग काळजी घ्या. काळजी घ्या. तू खुद के खा हे खा. खा. काळजी घ्या.